That's www.youtube.com/arpanamhatre. Please subscribe my channel and press the bell icon to get notifications of all my new videos. नमस्कार फ्रेंड्स, अर्पणा म्हात्रे चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे। श्रावण महिना सुरू आहे आणि श्रावण महिन्याच्या शेवटी पिठोरी अमावस्या येते आणि भाद्रपद महिना सुरू झाला की सुरुवातीलाच गौरी गणपतींचे आगमन होते। पिठोरी अमावस्याला पिठोरी आणि गौऱ्यांना गौरी चालवण्यासाठी म्हणजे जेव्हा गौरी आणि पिठोरीचं आगमन होतं आपल्या घरामध्ये तेव्हा त्यांचा प्रवेश जसा होतो तसं ती गौरी चालवण्याची किंवा पिठोरी चालवण्याची बऱ्याच जणांकडे पद्धत असते। म्हणजेच गौरीची आणि पिठोरीची पावलं घरभर काढली जातात। प्रवेशद्वाराजवळ 2 पावलं काढून पुढे ती जशी चालते त्या पद्धतीने ती पावलं देवघराजवळ प्रत्येक खोलीमध्ये स्वयंपाक खोलीत तर मागच्या दारापर्यंत पूर्ण घरामध्ये चालवली जातात। आणि ही पावलं चालवताना आपल्या दोन्ही हातांच्या मुठ्यांचा अशा पद्धतीने वापर केला जातो आणि बोटांनी बोट दाखवली जातात। आणि ही पावलं चालवताना आपण अष्टगंधामध्ये किंवा गोपीचंदन किंवा गणपतीची जी शाडूची माती असते ती भिजवून त्याच्याने ही पावलं काढली जातात। आणि प्रत्येक वेळी ही पावलं काढताना मुठीने ती पावलं छापायची, त्याच्यावर बोट द्यायची, परत उभं राहायचं, पुन्हा पुढे जायचं, पुन्हा बसायचं, अशी उडबस करावी लागते। पूर्वी महिला अगदी सराईतपणे ही पावलं काढायच्या, कारण त्यांच्या दैनंदिन जीवनामध्ये अशा प्रकारची कामं ते रोजच करत असत। जसं पाट्या वरवंट्यावर वाटण वाटणं, विहिरीचं पाणी काढणं, जमीन सारवणं, तसेच जात्यावरती दळण दळणं, तसेच बरेच मैल चालत जाणं, त्याचप्रमाणे स्वयंपाक सुद्धा त्या बरेचदा बसून करायच्या। त्यामुळे उठण्या बसण्याची त्यांना इतकी सवय होती की त्यांना पावलं काढणं म्हणजे अगदी सहज जमायचं। परंतु या आधुनिक काळामध्ये आपल्याला आधुनिक उपकरणांची इतकी सवय झालेली आहे की आपल्या शरीराला व्यायामच होत नाही। मग वेळेचा अभाव असल्यामुळे म्हणा किंवा सोयी असल्यामुळे म्हणा आपल्या शरीराला व्यायाम इतका कमी झालेला आहे की अगदी 40शी मध्येच सांधेदुखी, वेरिकोज वेन्स, तसेच संधिवात, गुडघेदुखी असे आजार बायकांना होत असतात। आणि मग अशी सणासुदीला केली जाणारी कामं बरेचदा ह्या शारीरिक अडचणींमुळे करता येत नाहीत। परंतु आत्ताच्या आधुनिक काळामध्ये जितकी आपल्याला गैरसोय होते तितकीच त्यावरती सोयीची अशी साधनं शोधली जातात। तर ही पावलं काढण्याचा त्रास कमी करण्यासाठी, महिलांना मदत करण्यासाठी माझी चुलत बहीण अलका पाटील म्हणजे आमच्या अलकाताईंनी ही छानशी पावलं तयार केलेली आहेत। ही बघा, ही मातीची पावलं आहेत आणि त्याला ऑइल पेंटने रंगवलेलं आहे आणि त्याला अशी काठी लावलेली आहे जेणेकरून आपल्याला उडबस करावे लागणार नाही पावलं काढताना। त्याचप्रमाणे ह्या पावलांना तिने खाली अशा पद्धतीने पावलांच्या आकाराचे स्पंज तयार केलेले आहेत, हे बघा, आणि ते चिटकवलेले आहेत व्यवस्थितपणे। त्यामुळे काय होतं की पावलं काढताना आपण अष्टगंध किंवा शाडूची माती किंवा गोपीचंदन ओलं करून ताटामध्ये त्याच्यामध्ये ही पावलं बुडवायची व्यवस्थितपणे आणि आपण सहजपणे ही पावलं काढू शकतो। तर आता काहीही सांगण्यापेक्षा ही पावलं कशा पद्धतीने चालवायची ह्याचं प्रात्यक्षिक पाहण्याची इच्छा आणि उत्सुकता तुम्हाला सुद्धा नक्की असणार। चला तर मी तुम्हाला आता काहीही न सांगता ह्याचं प्रात्यक्षिकच करून दाखवते, ही पावलं चालवून दाखवते। हे बघा, मी अशा पद्धतीने अष्टगंध पाण्यामध्ये छान भिजवून घेतलेला आहे। खूप घट्ट नाही आणि खूप पातळ नाही, अशा पद्धतीने हे भिजवून घ्यायचं आहे। तुम्ही जर शाडूची माती किंवा गोपीचंदन वापरणार असाल तर ते आधीच काही तास भिजत घाला, म्हणजे ते छानपैकी पाण्यामध्ये विरघळेल। आता मी तुम्हाला पावलं चालवून दाखवते। पहिले मी ही पावलं आहेत त्याला जो स्पंज लावलेला आहे तो ह्या अष्टगंधामध्ये अशा पद्धतीने बुडवणार आहे, व्यवस्थितपणे डीप करायचं आहे। हे बघा, हे बघा, अशा पद्धतीने आपण उंतरामध्ये दोन्ही पावलं ठेवलेली आहेत आणि व्यवस्थित प्रेस करायचं आहे। आता पहिले उजवा पाय मी मध्ये टाकलेला आहे, चालवताना उजवा पाय घरामध्ये पहिले घ्यायचा, त्यानंतर पुन्हा हा आपल्याला स्पंज पुन्हा डीप करायचा आहे। सरावाने तुम्हाला सहज कळेल की माती कशी भिजवायची आहे
पावलं काढताना किती दाब द्यायचा आहे म्हणजे पावलं व्यवस्थित उमटतात. मी सुद्धा पहिलेच काढत आहे आणि छान पावलं उमटत आहेत. तुम्ही अष्टगंधाऐवजी शाडूची माती किंवा गोपीचंदन वापरलं तर अजून छान पावलं ही उमटतात बरं का. मैत्रिणींनो, आमच्या अलकाताईने कल्पकतेने बनवलेली ही पावलं तुम्हाला आवडली का आणि तुम्हाला ही उपयोगी पडणार आहेत का, मला नक्की कमेंट्स करून कळवा. तसेच ही पावलं जर तुम्हाला हवी असतील तर तुम्हाला मी अलकाताईचा नंबर स्क्रीनवर सुद्धा दाखवत आहे आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिलेला आहे. तुम्ही तिच्याशी कॉन्टॅक्ट करून ही पावलं उपलब्ध करून घेऊ शकता. तसेच ही पावलं वापरल्यानंतर ती व्यवस्थित स्वच्छ करून सुकवून पॅक करून ठेवायची आहेत. त्यासाठी तुम्ही एका ताटामध्ये स्वच्छ पाणी घ्या आणि त्याच्यामध्ये स्पंज बुडेल अशा पद्धतीने ते स्पंज त्या पाण्यामध्ये बुडवा. असं 2-3 वेळा करा. त्यानंतर व्यवस्थित प्रेस करून त्या स्पंजचं पूर्ण पाणी काढून टाका आणि नंतर ते सुकवून घ्या. सावलीमध्ये सुकवा, शक्यतो उन्हात सुकवू नका. पूर्णपणे सुकल्यानंतर, पूर्ण ड्राय झाल्यानंतर व्यवस्थितपणे पिशवीमध्ये पॅक करून ते ठेवून द्या, म्हणजे तुम्हाला दरवर्षी ती पावलं वापरता येतील. तसेच आमच्या अलकाताईने कल्पकतेने बनवलेली ही पावलं जर तुम्हाला आवडली असतील आणि खरंच उपयोगी वाटत असतील तर तिच्यासाठी एक लाईक नक्की करा. असेच छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी अर्पणा म्हात्रे चॅनलला अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. बाजूला बेल आयकॉन असते ते नक्की प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओजचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. स्वस्त राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. बाय फ्रेंड्स, नमस्कार.